हॅलो, नमस्कार. मी प्रिया शिंदे. आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज इथे मी कुरकुरीत अशी मस्त कोबीची भजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भजी करण्यासाठी मी इथे कोबी उभा चिरून मस्त धुवून त्याच्यातले पाणी सर्व निथळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि हळद आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यामध्येच अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा आपल्याला मस्त हातावर चोळून आपल्याला कोबीमध्ये घालायचा आहे. हातावर चोळल्याने ओव्याची जी चव असते ती मस्त पूर्ण भजीमध्ये मस्त उतरते. आता हळद, मीठ, मसाला हे पूर्ण कोबीला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता ह्यामध्ये आपल्याला इथे बेसन पिठाचा वापर करायचा आहे, चण्याचं पीठ. तर इथे मी थोडंसं चण्याचं पिठाचा वापर केला आहे. अर्धं पीठ मी नंतर वापर करणार त्याचा. त्याचबरोबर इथे तांदळाच्या पिठाचाही वापर केलेला आहे. तांदळाचं पीठ घातल्याने भजी आपली एकदम कुरकुरीत होतात. आता पीठ व्यवस्थित कोबीला मिक्स करून घेऊया. ते थोडंसं पाण्याचा वापर मी केलेला आहे. आता उरलेले बेसन पीठसुद्धा आपण त्यामध्ये घालून घेऊया. लक्षात ठेवा, बेसन पिठाचा इथे आपल्याला जास्त वापर नाही करायचा आहे, थोडाच करायचा. कारण जेव्हा तुम्ही बेसन पिठाचा जास्त वापर करता तेव्हा बेसन पिठामुळे भजी नरम होतात व तेल शोषून घेते. तर इथे कुरकुरीत भजी होण्यासाठी एक ट्रिक मी वापरली आहे. जेव्हा आपण गॅसवर भजी तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करतो तेव्हा एक पळी तेल आपल्या बॅटरमध्ये घालून घ्या, जेणेकरून आपले भजी एकदम कुरकुरीत होतात. इथे मी तेल घालताना माझी व्हिडिओ थोडी स्किप झाली होती, त्यासाठी सॉरी. आता तेल मस्त कढईमध्ये गरम झालेलं आहे. आपण कोबीची भजी त्यामध्ये घालून घेऊया. एक बाजू थोडी ब्राऊन झाली की आपण ह्या इथे भजी पलटी करून घेऊया. अशाच प्रकारे पूर्ण भजीचा रंग ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ती छान तळून घ्यायची आहे. असा रंग झाली की ह्या स्टेजला आपण भजी काढून घेऊया. जर भजी तुम्ही अजून तेलात थोडा वेळ जर ठेवली तर भजी आपली करपली जातात. तर अशा रंगापर्यंतच इथे भजी ठेवायची आहे. तर आता आपण ही भजी काढून प्लेटमध्ये घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कोबीची मस्त कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.